गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. नमस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या सावंतवाडी शहरामध्ये येणार आहेत आणि सावंतवाडीमध्ये विविध विकास कामांची भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. समोरच तुम्ही पाहत असाल तर त्याची जय्यत तयारीसुद्धा सुरू आहे. गाडगेबाबा मंडई असेल किंवा आपला दवाखाना असेल, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, आणि विविध विकास कामांची, कोट्यावधीच्या विकास कामांची भूमिपूजन उद्या आणि शुभारंभ हे होणार आहेत. परंतु बॅरिस्टर नाथ पै, ज्या सावंतवाडीकरांची सांस्कृतिक चळवळ जिथे जिवंत राहते, सांस्कृतिक विविध नाटकं असतील, संगीत नाटकं असतील, प्रायोगिक तत्वावरची नाटकं असतील, सावंतवाडीकरांना करमणुकीची असणारी साधनं ज्या ठिकाणी होत होती, ते नाथ पै गेली 2 ते आता 2.5 वर्ष होतील ते वापरात नाही आहे, ते बंद आहे. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या नाट्यगृहाचं, बॅरिस्टर नाथ पै या हॉलचं शुभारंभ होईल अशी एक अपेक्षा होती आणि तशा बातम्या पण होत्या. मात्र प्रत्यक्षात इथली वस्तुस्थिती काय हे आपण आता जाणून घेणार आहोत. आपण बॅरिस्टर नाथ पै या सभागृहाच्या ठिकाणीच आहोत. सावंतवाडी नगर परिषदेचं बॅरिस्टर नाथ पै सभागृह आहे. माजी नगराध्यक्ष संजू परब हे नगराध्यक्ष असताना स्वतः अरविंद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भूमिपूजन झालं होतं. त्यावेळीची ही पाटी 30 डिसेंबर 2020ची पाटी आपल्याला पाहायला मिळते. अनेक नेते मंडळी आहेत, त्यांचेही फोटो आपल्याला दिसत आहेत. शरद पवार असतील, आपले बॅरिस्टर नाथ पै असतील, इंदिरा गांधी असतील आणि मधु दंडवते असतील, या सगळ्यांचेच फोटोसुद्धा इथे आहेत. नाथ पै गेले 2 वर्ष सावंतवाडीकरांना पाहायला मिळत नव्हता. हाच नाथ पै सभागृह आहे आणि इथे अजूनही काम सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. एक सांस्कृतिक चळवळ सावंतवाडीला मोठी आहे. दिनकरराव धारणकर यांच्यासारखे अनेक नाट्यकर्मी सावंतवाडीत होऊन गेले. त्यांनी ही सांस्कृतिक चळवळ गेली अनेक वर्ष जपली. मध्यंतरीच्या काळातसुद्धा अनेक संगीत नाटकं, व्यावसायिक नाटकं ही सावंतवाडीत होत होती. मात्र गेल्या 2 वर्षापूर्वी ज्यावेळी याचं नूतनीकरण करण्याचा विषय आला, जेव्हा स्वतः नगराध्यक्ष संजू परब होते, त्यावेळी या कामाचा शुभारंभ झाला होता आणि त्याच दरम्यान तौक्ते वादळ हे आपल्या जिल्ह्यात आलं होतं आणि या वादळामध्ये बॅरिस्टर नाथ पै पूर्णपणे जे त्याचं सिलिंग होतं ते कोसळलं होतं आणि मोठं नुकसान हे नाथ पै सभागृहाचं झालं होतं. आज 2 ते 2.5 वर्ष आता होतील, अजूनही धीम्या गतीनं काम सुरू आहे. आपण पाहतो म्हणजे कासवाला सुद्धा जी गती आहे त्याच्याही पेक्षा धीम्या गतीनं काम सुसज्ज आहे, चांगलं आहे, चांगल्या पद्धतीचं आहे. पण जवळजवळ 2 वर्ष याच्यामुळे सावंतवाडीच्या सांस्कृतिक चळवळीला ब्रेक लागला आहे. सावंतवाडीकरांना सांस्कृतिक कार्यक्रमांपासनं, सांस्कृतिक चळवळीपासनं वंचित राहावं लागलं आहे. फक्त नाटकच नाही तर या ठिकाणी अनेक शालेय उपक्रमसुद्धा राबवले जातात, अनेक बैठका, राजकीय सभासुद्धा या ठिकाणी होतात. त्याचबरोबर अनेक विविध समूह गायन असेल किंवा गायनाच्या असतील, अशा विविध संगीत क्षेत्र असेल किंवा सर्व क्षेत्रामध्ये अनेक व्याख्यानंसुद्धा या ठिकाणी झाली. तर या सगळ्यालाच कुठेतरी मोठा ब्रेक लागलेला दिसतोय आणि याला नेमका आता जबाबदार कोण हेच समजत नाही. अनायसे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सावंतवाडीत येणार असल्यानं उद्या त्यांच्या उपस्थितीत या सभागृहाचा शुभारंभ झाला असता, त्यांच्या हस्ते लोकार्पण या सभागृहाचं केलं असतं तर नक्कीच सावंतवाडीकरांच्या ते हिताचं ठरलं असतं. सावंतवाडीच्या सांस्कृतिक चळवळीला कुठेतरी बळ मिळालं असतं, जी गेले 2-2.5 वर्ष कुठेतरी वंचित राहावं लागतंय. सभागृह नसल्यामुळे नाटकांना सावंतवाडीकर वंचित राहतात. एवढंच नाही तर इथलं जर आपण प्रकार मध्यंतरी पाहिला भरत जाधव यांचा रत्नागिरीमधला, तसाच काहीसा प्रकार इथलाही आहे. इथेही त्या पद्धतीच्या सुविधा नाही आहेत. आता नव्यानं ज्यावेळी ह्याचं नूतनीकरण होतं आहे त्यावेळी पूर्णपणे वातानुकूलित हा सभागृह केला जातोय. पूर्णपणे इथे येणाऱ्या कलाकारांना चांगली सोय मिळावी, चांगली सेवा द्यावी याच्यासाठीही प्रयत्न केले जात आहेत. पण
2 वर्ष त्याच्यासाठी गेली असल्यामुळं याला नेमका आता जबाबदार कोण हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो आणि अगदी लग्न समारंभसुद्धा या हॉलमध्ये झाले, त्यामुळे हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो आणि अजून किती दिवस या कामाला लागतील आणि सावंतवाडीकर पुन्हा एकदा अगदी जी व्यावसायिक नाटकं असतील, संगीत नाटकं असतील, ती पुन्हा एकदा बॅरिस्टर नाथ पैच्या या हॉलमध्ये येऊन केव्हा पाहतील हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो आणि ही तारीख नेमकी कधी पुन्हा एकदा सावंतवाडीकरांना तो क्षण त्यावेळीच्या जो काही आनंद आहे तो अनुभवता येईल हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत असताना त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते बॅरिस्टर नाथपै सभागृह हे लोकांच्या सेवेत आलं असतं तर आणखीन चांगली गोष्ट ही सावंतवाडीकरांसाठी झाली असती. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.